लागलं आहे। आई जेवू घालीना तर बाप भिक्षा मागू देईना, अशी आज आमची दोडामार्ग तालुक्यातील दिव्यांग आणि निराधारांची परिस्थिती झालेली आहे। तालुक्यातील दिव्यांग व निराधार महिला लाभार्थ्यांना तात्काळ अंत्योदय योजनेचा लाभ द्या या मागणीसाठी तहसीलदार कार्यालयासमोर अनोख्या पद्धतीने भीक मागो आंदोलन सुरू केले आहे। दरम्यान जोपर्यंत आम्हाला या योजनेचा लाभ मिळत नाही किंवा संबंधित प्रशासन एक मूठ तांदूळ भीक घालत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे। दोडामार्ग तालुक्यातील दिव्यांग व निराधार महिलांना गेली अनेक वर्ष अंत्योदय योजनेपासून वंचित राहावे लागले आहे। या अंत्योदय योजनेचा लाभ मिळवण्यासाठी 1 वर्षापूर्वी येथील लाभार्थ्यांनी आंदोलन छेडले होते। दरम्यान 2 ते 3 महिन्यात सर्व लाभार्थ्यांना या योजनेत समाविष्ट करून घेऊ असे आश्वासन संबंधित प्रशासनाकडून देण्यात आले होते। मात्र 1 वर्ष उलटलं तरी शासनाने कोणतीही कार्यवाही न केल्याने आज आपण पुन्हा उपोषण छेडत असल्याचे उपोषण कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आले आहे। यावेळी आई जेवू घालीना आणि बाप भीक मागू देईना अशा शब्दात उपस्थितांनी शासनाचा निषेध केला। दरम्यान जोपर्यंत आम्हाला या योजनेचा लाभ मिळत नाही किंवा संबंधित प्रशासन आम्हाला एक मूठ तांदूळ भीक घालत नाही तोपर्यंत आम्ही इथून मागे हटणार नाही असा पवित्रा त्यांनी धरला आहे। आज दोडामार्ग तालुक्यातील दिव्यांग आणि निराधार महिला ह्या आम्ही आज दोडामार्ग तहसील कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन करत आहोत। याचं कारण शासनाच्या अनेक योजना आहेत आणि त्यातील एक योजना म्हणजे अंत्योदयचं रेशन कार्ड। हे अंत्योदयच्या रेशन कार्डाचा आम्हाला लाभ मिळावा यासाठी 1 वर्षापूर्वी आम्ही इथं आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनात त्यावेळी आम्हाला 2-3 महिन्यात तुम्हाला सर्व तुमच्या या गोष्टीची आम्ही पूर्तता करू असं सांगितलं होतं। पण आज 1 वर्ष होऊनही गेलं तरी साधी आमची कुणीही दखल न घेतल्यामुळे आज आम्हाला इथं हे भीक मागो आंदोलन करावं लागलं आहे। आई जेवू घालीना तर बाप भिक्षा मागू देईना, अशी आज आमची दोडामार्ग तालुक्यातील दिव्यांग आणि निराधारांची परिस्थिती झालेली आहे आणि त्यासाठी आज आम्ही हे इथं आंदोलन करत आहोत। आज आम्हाला एक तर त्यांनी अंत्योदयचं रेशन कार्डाचा लाभ द्यावा किंवा एक मूठ तांदूळ भीक घातल्यानंतर हे आम्ही आंदोलन मागे घेण्याचा निर्धार केलेला आहे। एक तर आम्हाला अंत्योदय रेशन कार्ड मिळत नसेल किंवा एक मूठ तांदूळ मिळत नसेल तर आज आम्ही इथनं उठून जाणार नाही, असं आम्ही सर्वांनी ठाम निश्चय केलेला आहे।